सांगा सर, तुम्ही सांगा. तुम्ही वाचा. मराठी वाचता नाही तो? मराठी जास्त नाही. मग शिकलं पाहिजे तुमच्याकडनं मराठी वाचायला बोलायला संगीत आणि वाचा. नाही इथं आमच्या समोर बोलणं काय नाही, 2 खाली मला लावायला काय मराठी शिकलंच पाहिजे आणि मराठी वाचता आलंच पाहिजे. हां, वाचलं पाहिजे. लक्षात ठेवा. आम्हाला काही फरक नाही पडत तुमची केस दिसतं घंटा याला उडत. हां, चला आपण जरा तुमचे पदार्थ बघायचे आम्हाला चला. कंपनीचा ॲड्रेसचा काय संबंध आहे? कंपनीचा ॲड्रेसचा काय संबंध? आम्हाला तू कंपनी सांगणार एवढ्या वर्गाला ऐका सर. कंपनी का कंपनी माधरच ऐका सर. कुठली कंपनी? हा एक मिनिट थांबा ना. तर आमच्यावर केस मध्ये नाही पडायचं. मध्ये नाही पडायचं. समजलं ना? मध्ये नाही पडायचं. कंपनी विपनचं सांगायचं नाही. ऐकलं आम्हाला सांगणार का तू की कंपनी